दादानू तुम्ही हंडीत खय असता मेल्यानू पाव किलो मास जास्त हा मनान माका बेसला ठेवतास का तर पाया मजबूत होयो मनान. आणि माझ्या पायाचा काय आणि एवढा सगळा करून दिसता कोण कोण तर तो मडकी फोडणार आणि आम्ही असे. अरे रे एकदा चुकून वर बघलाय तर काय झाला थोबाडावर नारळ पडलो. अरे रे हे बघा खास पण असा वय वय दिसता. मी काय म्हणतोय काय तुमच्या पाया पडते यंदा माका बेसला नाही राहूचा. मग खय मी काय म्हणते यंदा मी शिडीर राहू. इलय इलय तुमका सांगतोय शिडीवर राहू ना खाऊचा काम नाही काय. आम्ही लोक असं मनान ही लोक वर चढतात नाही. आता तुम्हीच माका सांगा चाळीत 1+1 घर असतात आणि त्याका शिडीच नसेल तर वर कसे जातालास हा. त्यामुळे शिडी इज मस्ट. बरोबर आहे बरोबर आहे. पण आहे ना माका पण कधी कधी असे ट्रिपल लेग मारायची इच्छा होता. मग पण जिम मध्ये लेग डे स्किप करताय ना मनान हे पण स्किप करताय. त्यात आमचो कोच पक्को शानो स्वतःच्या झिलाकच चान्स देता. आईला म्हणजे हंडीत पण नेपोटीचं रे बाबाशी कोण तू हंडी फोडणार मग शिडीवरचो नाही रे ट्रिपल एक का. अरे नाही ना बाबा बेस वालो. अरे नाही ना सांगितलंय ना. मग कोण तू. अरे आपण हे सगळ्या फंद्यात नाही पडणार रे. आपली एक स्ट्रॅटर्जी हा. मी काय करतोय महिनाभर हंडीच्या प्रॅक्टिसला दांडी मारतय आणि हंडीच्या दिवशी उगवतय. स्पॉन्सर जर्सी घेतय गॉगल चढवतय ट्रक मध्ये बसतय आणि फिरतय. थकलय की पावभाजी उडवतय. मागच्या वर्षी 35 पाव उडवलेले या वर्षी रेकॉर्ड ब्रेक 40 पाव उडवतले. मग मेले तुझा उपयोग तरी काय. उपयोग काय. अरे हंडीच्या बाजूक आम्ही असे उभे राहतो. मागच्या वर्षी 8व्या थरावून डायरेक्ट मुटलो खाली. 200 बैठका मारल्याशिवाय घराकडे जायचं नाही कळलं. तुमका सांगते आजकालच्या पोरांमध्ये ना ती शिस्त उरलेली नाही. हा आमच्या टायमात कसा मास्तरांच्या शिटीवरती आम्ही हलायचो. ही आजकालची पोरा 2 शिटीच्या गॅप मध्ये मोबाईल काढून मरत असतात. महाराज त्यांका तुम्ही किती धडपडता. अहो आमची धडपड चालायचीच हो. कसा हा दही अंडी या खेळात आंतरराष्ट्रीय दर्जा मिळेपर्यंत आम्ही धडपडतलोच. बघा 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 रे पोरांनो काय करतात बैठका मारा 8 थर लावूचे असत.